मंगलम मंगलम भगवान विष्णु मंगलम मधुसूदनः मंगलम देवकी पुत्रः मंगलम गरुडध्वजः श्रीरामं हनुमत सेव्यं श्रीकृष्णं भीमसेवितं श्रीव्यासं श्रीमदानंद तीर्थ संसेवितं भजे। ब्रह्मान्ताः गुरवः साक्षात् इष्टं दैवं श्रियःपतिः आचार्याः श्रीमदाचार्याः सन्तु मे जन्मजन्म। श्री गुरुभ्यो नमः। हरि ओम। अवधानी कुटुंबीयस्थ त्यांनी संकल्पित केलेलं तसलं देवस्थानाचं जीर्णोद्धार कार्य लक्ष्मीपती वेंकटरमण देवस्थान देवाला अनुग्रहानं आतापर्यंत भव्य रीतीने मंदिर निर्माण करून घेतलेलं असा आणि अनेक 2 महिन्या भितरी तो मुख्य गर्भगृहांतू प्रतिष्ठित जाता ताजी पूर्वांगाची आम्ही हांगा नायकीन कट्टेक मोक्काम आशिल्ल्या निमित्तानं अवधानी कुटुंबियाचे सर्वही जणांनी प्रीतीपूर्वक स्वाम्याक हांगा स्वागत केले, आमंत्रण दिले येवका म्हण कितेरी आयच्या दिवसाक आमी हांगा घेवन आशीर्वाद करच्याक आमी हांगा घेवन पावल्याची। आमी शास्त्रांत तू वैकेच्यात सांगताची आत्तानी सांगल्या मालगड्यांक मस्तीच आशिल्ले जीर्णोद्धार करका म्हूण। तशी काल मुखार वता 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 आतां एक योग्य कालाचेर हे एक कार्य आतां घडत आसा। आमगेल्यान ते कसन सांगता की म्हळ्यार शास्त्रांत जीर्णोद्धार विधानंतू पुरा राष्ट्र सुखावहम म्हणून सांगिल्लें आसा। खंयचेय तरी एक वास्तू जीर्ण जाल्ले म्हळ्यार ते जीर्ण जाल्ले वास्तूचे उद्धार करता म्हणून सांगलें। उद्धार म्हळ्यार रिनोवेट करची की ना नवीन करची की, अर्थात जीर्ण वस्ते आयले नंतर सोडची न्ही म्हणून सांगलें। जीर्ण जाल्यानंतर कसं तरी ताका एक वास्तूक रूपरेश दिवन घेवन एक बरें करता ना नवीन करता कसं तरी एक करून घेवन ते बरे रितीन उद्धार करता म्हणून सांगलें। तशी केल्ला जन कसं जाता पुरो राष्ट्र सुखावहम म्हणून सांगलें। एक गांव राष्ट्र राज्याक उठ्ठो हक्कांक बर जाता म्हणून सांगलें। आता तुमकां दिसतालें की नायकीन कट्टेन तू जीर्णोद्धार कार्य केले राष्ट्राक कशी बर जाता, जीर्णोद्धार जावचे नायकीन कट्टेन तू बर जावचे राष्ट्राक, हे कसं नाही सिंपल कशी की म्हणा केन्नाय उदाहरण एक दिताची की घरान तुम्ही केन्नाय एक तरकारी म्हळ्यार सांजशी तुम्ही एक टोमॅटो घेया, 1 किलो भर टोमॅटो तुम्ही हाडील उरता। 2 दिवसानंतर बायल पळयताची, कसन पळयताची खंयचे वायट जाले की कितें कुसले की कितें ते एक 15-20 टोमॅटो उरता तांतू 1 टोमॅटो की 2 टोमॅटो कुशील उरता। तुम्ही कसं करता थंय दवरता वे ना, कसं करता तुम्ही ते कुशील 2 टोमॅटो भायर काढताची। काढील ना जे कसं जाता आशिल उठू टोमॅटो एकेची वायट जावन वता, ते 2 टोमॅटो काढना जाल्यार बाकी आशिल उठू टोमॅटो ही वायट जाता। जर ते 2 काढले कसं जाता उरील उठूची सम उरता। सचून जीर्ण जाल्ले तसं टोमॅटो कशी तुम्ही काढताची तशी काढल्या जे कसं जाता बाकी चुटूची बरे रितीन उरले। जर काढील ना तशी दवरल्यार कसं जालें ताजे लगत आशिल उठू हाक वयकेची स्प्रेड जावन उठू टोमॅटो वयके वेस्ट जाता। तशीच केन्नाही एक गांवांत तू एक देवालय जीर्णावस्थेंत आयले नंतर ताजे जीर्ण जाता अवस्थे आयले आमी ताचे उद्धार करा बरें कसं तरी करता, नवीन वास्तू जावो ना नवीकरण की कसं तरी एक करता। ताजे ना कसं जाता की म्हळ्यार आता जीर्ण जाल्लो वास्तू खंय आसा नायकीन कट्टे आसा, नायकीन कट्टे खंय आसा एक जिल्ल्यांत आसा, ते जिल्ले खंय आसा एक राज्यांत आसा, ते राज्य खंयच्यांत आसा एक राष्ट्रांत आसा, एक राष्ट्र खंयचें आसा ते एक खंडांत आसा। सो उठ्ठो हाका ते इंटरलिंक जायत वता। त्या निमित्तान मालगड सांगले की आता जीर्णोद्धार जाले मंदिर जाले ताचे हाज्यान कोणाक बर जाता, ते कुटुंबाक बर जाता, ते देवस्थान खंयच्या गांवांत आसा ते गांवच्यांक बर जाता, सो गांवा निमित्तान ते जिल्ल्याक बर जाता। सो अशी इंटरलिंक आशिल्ल्या निमित्तान जीर्णोद्धार करता म्हणून सांगले। हां बरे आशिल्ले वास्तूचे न्ही, तातूंत ते म्हणतानाच पळय जीर्णोद्धार म्हणटात
जीर्ण जाल तसेल वास्तूचे उद्धार त्यातून जीर्णोद्धार म्हणून घेऊन आम्ही शब्द घालतात नादिल्यार उठू नवीन वास्तू फाल्याक अशी करत बसल्या ताक अर्थ ना जीर्ण जाल्ला मात्र उद्धार कर काम सांगले त्याप्रमाणे अवधानी कुटुंब त्यांनी समजून घेऊन हांगे जीर्णोद्धार कार्य घडका वापस एक नूतन मंदिर निर्माण जाऊ का म्हणून त्यांनी संकल्प केले त्या संकल्पाप्रमाणे आजपर्यंत एक वैभवपेत हांगे मंदिर निर्माण जाता असेल आमका मस्त संतोष जाता असा मुकाबील 2 महिन्यानं हांगा प्रतिष्ठा कार्यक्रमही जाता त्याहीची देवाल अनुग्रहानं बरे रीतीर कार्यक्रम घडका तन्निमित्तानं हांगाचे नायकीन कट्टेन तशील तसल सर्वही जनांक त्या व्यंकटरमणाल अनुग्रह नित्य निरंतर प्राप्त जाऊ का पेलो लोक विचारताची आणि देवस्थान आणि किती जाऊ का आम्ही सर्व साधारण कसं सांगता की म्हणे गॉड इज एव्हरीवेअर देव उठूकडे असा जर उठूकडे असल्यारी आणि परत हांगा म्हणून मध्येची एक देवाक गर्भगृहात किती दवरता देव उठूकडे असणे वे देव उठूकडे असेल तर आणि वापस अशी मध्ये गर्भगृहात आणि किती दवरता जाऊ का म्हणून तुम्ही एक साइड तुम्ही गॉड इज एव्हरीवेअर म्हणताची आणि एक साइड तुम्ही एक गर्भगृहात देवा दवरतात सो तुमगेल्या उतराक व्यत्यास येईल नाही म्हणता ना ताका सिंपल जाऊन आम्ही उदाहरण देऊन सांगता म्हळ्यार कशी गॉड इज एव्हरीवेअर म्हणताची तशीची वायू विंड इज ऑल्सो एव्हरीवेअर वारो उठूकडे असा मागची तुलाने असा येत्रातून वैरी सकल उठू लेफ्ट राईट सेंटर खंय तुलान वैक्याची वारो उठूकडच्यान तुमका दिसता इतलं वार आणि असल्यार वैक्याची तुम्ही एककडे दोन फॅन किती लायताची गांवभर वार असेल तना आणि मध्ये फॅन एसी हे त्याने किती लावक आशिल्ले कित्याक की म्हळ्यार तुमकां आनीक कुलिंग इफेक्ट चड जावका तुमकां आनीकची थंडसाणी आनीक चड जावका आनीकची तुमकां सूख जावका आनीक तुमकां कम्फर्टेबल फील आनीक चड जावका आशिल वायू पूर जाता आमकां ते सोनू एक वार घालून घेवचे नाजे फॅन लायताची एसी लायता ताज्यान तुमकां कसं जाता तुमकां बरें दिसता हाय जाता बरें न्ही जाता बरें एक समाधान दिसता तुमगे खुशी जाता तशीची देव उठूकडे असल्यार वैकेची एक गर्भगृहांत दवरून गेलो आम्ही पूजन केल्यारी कशी तुम्ही फॅन लावल पर्यंत तुमकां संतोष जाता तशीची एक गर्भगृहांत अशी देवाल उपासन केल्यार वैके तुमगेल कष्ट आपत्ती उठू निवारण जाऊन ताज्यान वैके तुमकां सुख मेळका म्हणटी तरी आमगेल म्हालगड्यांनी अशी एक मंदिर निर्माण करून एक कडे देवाक स्थापन करून थंय देवाक बिंबांतू देवाक अधिवासक उठ्यात इतल्यान उठू कोरंगेन प्रतिष्ठापन करतात आणि तंतू देवाक आभाहेन कोरंगेन आमगेलान कसं की म्हळ्यारी मूर्ती देव नाही तुम्ही त्या एक स्पष्ट करून का मूर्ती देव न्ही त्या मूर्ती भितरी देवाक आम्ही आवाहन करतात अर्थात देवाक आवाहन करेत देवाक आम्ही बाकी टायमार हांग नाही हे घटस्थान देवस्थान हांग केन्नाहीच आम्ही देवाक हांग हे करतात बाकीकडे आम्ही खंयचे तरी होम हवन आणि करताना देवाक आवाहन करताची आणि वापस देवाक विसर्जन करतात वापस तुगेले स्वस्थानाक वची म्हणून आम्ही देवाले प्रार्थना करताची हांगाही आम्ही दिवसाची देवाक आवाहन करतात हृदयांत मागेल घटकमलांत असेल तसल देवाक हे प्रतिमेंत हांव आवाहन करता येऊन तू हांगा विराजमान जा आणि पूज जावे पर्यंत हांग उरका म्हणून घेऊन सांगताचे सो अशी देवाक आम्ही त्या मूल बिंबांतू देवाक आवाहन करून घेऊन नित्य तागेल आम्ही पूजन करतात ताजेन आमकां नित्य तागेल पूजन उपासन अर्चन इत्यादी केल्या निमित्तानं आमकां सुख मेळका आमगेल कष्ट कसन असा परिहार जावका त्या निमित्तानं मंदिर करचकी देवस्थान करचकी असेल एक संदर्भ येता गेला आणि तुमकांही प्रश्न येता आशिल्ले उठूकडे असा आणि कितें मंदिर एक्सेट्रा मूल कारण हे त्या निमित्तानं अवधानी कुटुंब खंयची तांकां प्रश्नार सांगिल्ले प्रमाणे खंयची एक राणीनं तांकां हांगा अवकाश करून घेवन तांणी हाजे एक पूज करता तसले अवकाश तांकां मेळ्ळे आणि आता तांणी निरंतर जावन घेवन ते चलोवन घेवन व्हरता आसाची आणि मुखावेल दिवसांतू मूल गर्भगृहांतू नूतन मंदिरांतू स्थापन जाल्या नंतर त्या देवस्थानाचे वैभव वाढका देवस्थान नायकीन कट्टेन तशें नायकीन कट्ट्याचे लोकल जनांतू वैकेची कष्ट आपत्ती कसन असल्या तेही निवारण जावन घेवन
नायकीन कट गावची वैक्याची कीर्ती त्याही अभिवृद्धी जाऊ तशी ह्या संदर्भात आम्ही देवाला प्रार्थना करताची. परंतु आईच्या दिवसाक अवधानी कुटुंबीय लोकांनी अत्यंत हृदयपूर्वक जाऊन स्वागत केल्याबद्दल आम्ही संतोष व्यक्त करताची. तशीची तांगेला आमंत्रण स्वीकारून अनेक समाज बांधव हांगा उपस्थिती आसाची. तांगेलही वैयक्तिक जीवनांतू तांणी करत असल उद्योग व्यवसायांतू तांगेल घरांतू तांणी राबचीत असल गावांतू नित्य निरंतर क्षेमाभिवृद्धी नांदतुरो अशी देवचरणी गुरुचरणी प्रार्थना करीत आमगेल आशीर्वाद पर भाषणाच्या मी मंगल करीताची. श्रीकृष्ण अर्पणमस्तु.